किती दिवस झाले बोला सगळं तेच चाललेलं करते मी. पण आज माझं डोकं जरा गरम झालेलं आहे. पण सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या. दिसते एकदम टेस्टी झाली आहे. मी टेस्ट करून बघितली आता. बरोबर पाऊस पडण्याचा चान्स आहे म्हणून आम्ही सगळं सामान बघा झाकताय. आमच्याकडे आज औषध फवारणी चालू आहे. काय झालं? आणि तोंडाला रुमाल, डोळ्याला गॉगल सेफ्टीसाठी. त्यांना ते त्रास होतो ना उष्णतेचा म्हणून. हे बघा हे पाणी वगैरे भरलं. आता झाडांना पाणी मारून घेतलं आणि मग सुरुवात केली झाडांची कामं करायची. सगळ्या झाडांना घेतलं मारायला. आता तोंडाला रुमाल बांधलं आणि त्याच्यामुळे आवाज पण येणार नाही. वातावरण आज ढगाळ आहे, पावसाळी वातावरण झालं आहे. हे बघा कसं ते अजिबात ऊन नाही आहे. आपले पत्रे घालायचे सतत भीती मनामध्ये, पाऊस आला तर कसं होणार. आज येणार होते पत्रे घालायला. आता मग असे कुणालचे बाबा गेले होते विचारायला. आज उद्या चाललंय. काय मग पत्रे म्हटलं घराला कधी पडायचे. सगळी कामं बोला आमची सगळी तशी राहून गेलेत. आपण पुढे काहीच करू शकत नाही असं सगळं झालेलं आहे. कुठे जाता येत नाही, कुठे येता येत नाही, असे सगळे आहे अडचण. हां गाव असलं म्हणून काय आलं. गावच्या ठिकाणी असा कारभार चालतो. मुंबई नाही आहे, गावच्या ठिकाणी असाच कारभार चालतो. असा कारभार चालतो दुसऱ्यांना त्रास द्यायचा. आणि पटकन एकही काम पटकन होत नाही बोला. भरपूर वेळ जातोय एवढ्याशा कामाला. मग एक दिवसाचं काम असेल ना तिथे 8 दिवस घालवतात. हे सगळं आहे गोष्टी. काय करावं. माणसं येतात काम. जॅकाला या. तर हे जे मोठे कुत्रे बघा येतात ना रॉनी जॅक वगैरे, बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या ना आपल्या आगे. ते आता दिसत नाही व्हिडिओमध्ये. असतात ते येतात. पण काय झालं आहे ते वाघे आणि शेरू आपले छोटे आहेत ना. आता हे मोठे कुत्रे कसे लगेच अटॅक करणार त्यांच्यावरती. त्यांची अजून ओळख नाही ना झालेली. हां त्याच्यामुळे जरा थोडे दिवस आम्ही लांब ठेवतो. म्हणजे येतात काही खाता पितात जातात परत. पण जास्त त्यांना असं थांबवत नाही पहिल्यासारखं असं. आता तो जॅक बघा तिथं उभा आहे. मग ही मुलं पण आहेत ना छोटी छोटी, ते मग लक्ष ठेवतात. कारण ह्यांचं काही सांगू शकत नाही मोठ्या डॉगींचं. ते कधी पण अटॅक करू शकतात. त्याच्यामुळे जॅक या. आणि त्या दोघांना अजून काय समजत नाही ना आपल्या शेरू आणि वाघ्याला. ते काय पटकन जातात त्यांच्या पुढे. पण हे पटकन अटॅक करायचं ना जॅक. जॅक मोठा झाला आता ना. त्यांना मेंबर आवडत नाही काय मोठ्या डॉगींना. म्हणजे त्याच्यामुळे जरा सेफ्टीसाठी ना आम्ही आता ह्यांना कसं जास्त असं येतात पण ते जास्त असे थांबवत नाही. मग त्यांना लपवून ठेवतो आम्ही. या दोघं जण घरामध्ये आहेत ते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. डोकं जाम मला दुखवतं. शेवटी आता तेल घेतलं आणि लावलं. म्हणजे आंघोळीला मी जात होते आधी, तर म्हटलं नको आधी तेल लावते. हेच सगळं टेन्शन आपलं चालू आहे ना. काम एक काम बोला वेळेत होत नाही. सगळी कामं आमची अडून राहिलेली आहेत. काहीच करता येत नाही, कुठे जाता येत नाही, कुठं येता येत नाही. म्हणजे जे काय ठरवलेलं आहे ना ते काही वेळेवरती होतच नाही आहे. असं सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि सतत ती डोक्यामध्ये भीती, पाऊस पडेल काय, पाऊस पडेल का. खूप असं हे झालेलं आहे खरोखर. म्हणजे अडकून राहिल्यासारखं झालेलं आहे. काहीच करू शकत नाही. बघूया 1-2-4 गोष्टी आहेत त्या करायच्या. आता बघूया आज काहीतरी विचार केला आहे. संध्याकाळी माहिती पडेल आपल्याला. भावेश आला आहे वाटतं. भावेश आला आहे ना. हां तेच भावेश आला आहे मुंबईवरनं. चला जरा आता जेवण ठेवलं गॅसवरती, करून घेतलं मी. ह्याला नाश्ता वगैरे दिला मागाशी बनवून पाणी भरून झाल्यानंतर. आणि काय आपलं चाललं आहे रुटीन. तेच घरातलं पण आहे ना. कंटाळा येतो घरात राहून राहून. पण काल ह्या दोघांचं वॅक्सिन होतं म्हणून जरा बाहेर जायला मिळालं होतं, तेवढं बरं वाटलं. पण हे तेच ना कंटाळा आला आहे. सगळं घरामध्ये इतकी घाण झालेली आहे. आणि साफसफाई वगैरे भरपूर वाळू आज किती दिवस झाले बोला. सगळं तेच चाललेलं. काही करू शकत नसं झालेलं आहे. ह्यांना मी आता कुणाला जेवणाली काहीतरी करा, हातपाय हलवा, इकडे तिकडे जरा काहीतरी फोन कॉल वगैरे करा आणि बघा कुठे काय होतं आहे का.
असा सगळा कारभार असतो इथे. सततचं टेन्शन डोक्यामध्ये. पाऊसचं काय सांगू शकत नाही ना, पाऊस कधी पण पडेल. आता बघितलं ना वातावरण कसं आहे ते, अजिबात ऊन नाही आहे सकाळपासून, एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि सामान कसं एवढं उचलून घरात पण नाही ठेवू शकत नाही, तर सगळी परत अडचण घरामध्ये. कोण आला रे? विराट आला. आणि भावेश कधी आला तू? सुट्टी पडली कायमची? काय आलं? आणि रिझल्ट ऍडमिशन घेतलं इथे? आमचा भावेश बघा आजच आलाय मुंबईवरनं. सकाळी रिक्षा गेली तर तू आलास काय? मागणं तरळ्यात ना माग्या झोपला बा. हा बघितलं ना शेरूला? हा शेरू नाव बघितला व्हिडिओ मध्ये? कधी बघितलंस? अच्छा, हां हां हां. इथे मी ठेवले आता गॅसवरती दूध गरम करत, कारण संध्याकाळच्या वेळेस गरम करते ना मग थंड होतच नाही आता उन्हाळ्यामध्ये. आज ना मी दुधीचे पराठे केले होते. रेसिपी तुमच्याशी शेअर करणार होती, पण काय झालं मीच हे पहिल्यांदा बनवलं, त्याच्यामुळे म्हटलं आधी आमच्या घरामध्ये आवडतात का बघूया आणि मग म्हटलं तुम्हाला मी रेसिपी दाखवीन. 1 मिनिट मी जरा खोलते मध्ये. हे बघा, हे असे पराठे बनवले. 1 नंबर झालेत, मस्त छान झालेत खूप. नाही पहिल्यांदाच केले ना, म्हटलं तुम्हाला आवडतात की नाही दोघांना म्हणून. अरे खूप मस्त झाले, छान. ते मीच खाणार. हे आता उरलेले आहेत, त्याच्यामुळे असे आवडले ना, दाबून खाल्लेले सर्वांनी. आता मग ही मी काय केलं, मुगाची आमटी बनवली. माझ्याकडे मोड आलेले मूग होते. जरा लाईट लाव ना, लाईट लाव जरा 1 मिनटं. इथे ह्या साईडला ना जरा, ही बघा. हां, आणि भातच केला मग, कारण पराठे म्हटलं ह्यांनी भरपूर खाल्ली ना, म्हटलं एवढी काही गरज नाही. कुकरमध्ये भात लावला आहे. आता मी इथे बनवते ताक. बघा दही ना काल जमून ठेवलं होतं. तर रोज आहे ना पुन्हा जातो ना ट्युशनला, तेव्हा मी त्याला रोज आता म्हणजे काही ना काही थंड देते, कारण बाहेर बघा ऊन भरपूर असतं ना. पन्ह वगैरे बनवून ठेवलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे, रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे मी पन्हाची. तर आज म्हटलं ताक बनवते, म्हणजे सर्वांनाच होईल. भाग्या, शेरू त्यांना पण थोडंसं देऊन बघणार आहे मी पहिल्यांदा. म्हटलं पितात की नाही ते, कारण डॉक्टर म्हणाले त्यांना दही ताक वगैरे द्या, कारण आता उन्हाळा चालू आहे ना त्याच्यामुळे. तर हे बघा, हे दही घेतले मी. ते जरा 1 मिनिट खाली कर ना. आपल्या बरोबर माणसांबरोबर त्यांना पण प्राण्यांना जास्त गरमी होते ना, गरमीचा त्रास होतो. हे बघा भाजलेलं जिरं घेतलं, दिसतं का? जवळ घे जरा. तर दिसते. भाजलेलं जिरं टाकलं, त्यात थोडंसं मीठ टाकलंय. मिठाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं. आता दही टाकते, आपल्याला किती बनवायचं त्याप्रमाणे. जितकं पाणी टाकू ना ताकामध्ये तितकं चांगलं असतं. पाणी टाकायचं. जिरं टाकलं ना की टेस्ट खूप भारी लागते. आणि चांगलं असं घुसळून घेते. मग कुणाला आता कसं जेवेल आणि निघेल ना, म्हणजे जाताना पिऊन जाईल, मग तेवढं थंडावा त्याला. मग आता भाग्याचे रूप पितात की नाही काय माहिती. त्याच्यात तू प्लेन आता हा हे टाकलास ना त्याच्यात काय जिरा. जिरावाला पितील का माहित ना, प्लेनवाला पिणार शुअर नाही पिणार, कारण बोलले हे टाका सांगितलं. ओवा बोलले होते टाका म्हणून. हा ओवा पोटासाठी. हा मग आता हे जिरा पण चांगलं असतं पोटाला उन्हाळ्यात. त्याच्यामुळे आमचा म्हणजे मी प्रयत्न करते यांना सर्वांना थंडावा देण्याचा. जितकं शक्य तितकं देते मी थंडावा. का थंडावा म्हणजे पोटाला, पोटाला शरीराला माझ्या जितकं शक्य तितकं करते मी. पण आज माझं डोकं जरा गरम झालेलं आहे. त्या डोक्यावर काय ते फ्रीज मध्ये बर्फ नाही, बर्फाची हे ठेवायला नाही. किती घरामध्ये इतकी घाण झाली ना, त्याच्यामुळे जरा मला ते बघून बघून मला असं हे होतं की कधी हे सगळं साफ करायचं आणि कधी काय करूच शकत नाही ना, असं झालेलं आहे. त्याच्यामुळे बाकी चिडचिड होते थोडीशी, नाहीतर असं काय नाही. आणि मला की नाही दापोलीला जायचं होतं. खरी गोष्ट तुम्हाला सांगते, माझ्या आईची तब्येत बरी नाही. माहेरी जायचं म्हणून चिडचिड होते. चिडचिड नाही, ती तब्येत बरी नाही. ती सारखी फोन करते ये करू. मग तिला म्हटलं घराचं काम चालू आहे, ते झालं का म्हटलं येते मी. रोज तिचा फोन असतो की कुणाला घेऊन ये, त्याला बघायचंय. काल पण तिचा फोन आलेला. तिला काय स्वप्न पडलं होतं की कुणाल रडतोय असं काय. लहानपणी तर मग तिचा फोन आला, तर कुणाला म्हटलं बोलते अशी. असं सगळं ह्या सगळ्या गोष्टी बस होतात डोक्यात माझ्या. पण मग असे विचार वगैरे होतात. आईच्या मायेची आठवण झाली असं म्हणायचं. मी म्हटलं पटकन इकडचं आटपलं असतं ना, मग मला जायला मिळालं असतं. मग मला काय अशी चिंता नव्हती. पण आत्ता गेली आणि मग परत मागे मी इथे कसं करायचं ते, त्याच्यामुळे जरा हे होते विचार.
आता असं एकदम अडकल्यासारखं झालं, काय करूच शकत नाही असं झालेलं आहे. का म्हणून इथे होणार नाही का तुमच्याशिवाय काम? कामं होतील पण तुमच्या जेवणाचा वगैरे पण प्रश्न ते पण मला मी काय एकटाच आहे आणि इथे दोघं, नंतर आमचा काय जेवणाचा प्रश्न. म्हणजे मी आणि कुणाला आम्ही दोघांनी जायचा विचार केला, अजून काय नक्की नाही केलेलं जाऊ आहे. आम्ही आता कुणाला सांगते एसटी स्टँड मध्ये जाऊन चौकशी करायला सांगते, त्या एसटी वगैरे कितीची आहे काय आहे ती. ताक झाले तयार. हे असं जरा ना थंड वगैरे जरा पीत जा तुम्ही पण सर्वांनी. तब्येतीची काळजी घ्या. मुंबईमध्ये सध्या वातावरण खूप खराब आहे, म्हणजे गावच्या पेक्षा मुंबईमध्ये पाऊस येऊन जाऊन आहे ना, जास्त गरमी होते. त्याच्यामुळे तुम्ही पण सर्वांनी ना अशी काळजी घ्या. थंड वगैरे असं ताक दही वगैरे असं तुम्ही खात पीत जा. तर सध्याच्या परिस्थितीत तेच बरोबर आहे. हा मग तेच ना, वातावरण खराब ना मुंबईचं हवामानामुळे. हवामान खराब. इथे बघा आज काय ऊन अजिबात नाही पण गरम होतंय जाम. सगळ्या भाग्याला मी शेरूला देऊन बघते पितात का, आपण बघूया पितात का. थोडं ट्राय. चला जेवायला चला, बसा खाली. डेमो चाललाय आमच्या, डेमो. खाली बसा. डॉक्टर म्हणाले होते दुपारी ताक दही त्यांना द्या, त्यांच्या पोटासाठी चांगलं असतं. व्हेरी गुड, गुड बॉय, गुड बॉय. बसले बसले खाली बसले. बघूया पितात का वागेदार. पिणार का नाही पिणार? अरे वा, व्हेरी गुड. पी पी पी. आता सध्या ना थोडंसं कमी दिलंय मी, म्हणजे पितात की नाही बघूया. पी बाबा पी, चांगलं आहे. पी पी. नाही आवडलं पिणार ते सगळं संपवणार. काय भात मिक्स करून दिलं थोडासा. दही भात, दही भात. दही भात भात खातात का माहित नाही, खाणार ते सगळं. ते म्हणजे दुधाची टेस्ट येत नाही, ते सगळं संपवणार, ठेवणार नाही ते. पिणार ते दूध पण काय एकदम पितात थोडे का, थोडं थोडं पितात. काय चांगलं थोडा दुसरं येते खायला, तेवढा ताक प्या. पिणार बरोबर ते. कुणाल बाबा आज काय जेवत नाही म्हणजे त्यांना हे भात आणि हे नको आहे, आमटी. ते बघा त्यांनी आंबे कापलेत आणि ते पराठे जरा व्यवस्थित घ्यायचं वाढून. वाढलेच आहेत ना आता जे पराठे आणि आंबा. त्यांना चपाती आणि आंबा पण आवडीने खातात ना, खूप आवडतं. केळा चपाती, केळी आणि चपाती भरपूर दिवस झाले नाही खाल्लं ना. ते बंद केलं. इकडे सर्दी झाली कोण डॉक्टरकडे पण नव्हते. आपल्या घरात आंबा चपाती पण चांगली लागते ना. आपल्या घरातली तयार झाली. नाही आंबा चपाती पण चांगली लागते ना, खायला मजा येते. दोघांनी ना शेरूला आणि वाग्याला दही भात दिलं आणि त्यांनी खाल्ला आवडीने. त्याच्यामुळे आम्ही पण खुश आहोत खूप. पराठे तेलकट ना त्याच्यामुळे दिले नाही मी, थोडासा भात घातला. खाल्ला नाही पण आवडीने खाल्ला दोघांनी पण. चला जेव्हा कुणाल आंबा घे, तुला कुणाल आंबा घे. 2 आंबे काप. एक साईडने जा सावलीत ना. त्याला टोपी दिले, छत्री दिले बॅगमध्ये आणि ताक पण पियाला तो. आता आत्ताच जरासं ऊन आलंय बघा, सावली आहे. टोपी घाल रे, मुलं ऐकत नाही हो. ही टोपीने बोलते जास्त गरमी होते. बाबा बोलतो जा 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 बाहेर जा. गहू साफ करायला घेतली जा, तेव्हा जा बॉलनी खेळा जा. काय खातो बाबा? गहू. आता गहू पण खायचेच बघ. हा गहू पण आता खायचेच. चला चला जा बाहेर जा, बाहेर जा. दळण काढायचे मला, पीठ ना संपायला आलंय. म्हटलं आज वेळ आहे तर जरा म्हटलं साफ करून ठेवते 5-6 किलो. जा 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 पटकन जा जा, खेळायचा टाइम झाला. जा जा जा, नंतरला परत लाकडाला पण जायचंय. तर कुणालची वाट बघते, कुणाल काय अजून आला नाही ना, म्हणून जरा थांबले. तर तो येईपर्यंत म्हटलं गहू तरी साफ होतील. आज ऊन गायब आहे ना कुठं? ऊन गायब आहे, गरमी किती आहे. ते बघ गहू खातात आता बघ, काय ना बोलायचं. हां हे बघा आता गहू खायला बसले. हे घे गहू खावा आता. ते बघ कसे दोघं जण. घेऊन जा उचलून, नाही तर मला गहू नाही साफ करून देणार. तिकडे त्या साईडला ह्याच्या पेरूच्या इथं. टाटा. हा वातावरण पावसाळी ना, काय काम करायची इच्छा होत नाही. इच्छा. नारळाच्या झाडाला जरा जागा करतायत मोठी.
आणि ते 2 दगड राहिले ते हे काय ह्या साईडला. रात्रीच्या जेवणाची बघा तयारी. रोजचा पडणारा प्रश्न की भाजी काय करायची. घरामध्ये भाजी आहे तरी पण रोज रोज सकाळ संध्याकाळ पडणारा प्रश्न. खूप कंटाळा येतो भाजी काय करायची ह्याचा विचार करून करून. अगोदर विचार केलेला की भाकऱ्या करेल म्हणून तांदळाच्या, पण भाकरी परत कुणाला आवडत नाही जास्त. तर हे परत गव्हाचं पीठ काढलं म्हणजे चपात्याच करते. भाग्या आणि शेरूला पण चपाती लागते ना, त्याच्यामुळे चपातीचं पीठ काढलं. मग अजून पण भाजी काय करायचा हा विचार नाही केलेला आहे. चटणी करायचं फिक्स झालेलं आहे. कैरी आहे आपल्याकडे, त्या कैरीची चटणी मी आता करणार आहे. कारण मला 2 दिवस झाले चटणी खाऊशी वाटते. म्हटलं आज बनवतेच मी. पटकन मिक्सरला लावून घेते. बाहेर आहे ना करायचं होतं चुलीवरती, पण बाहेर सगळीकडे वाळू ना म्हणजे सकाळ संध्याकाळ झाडू काढते. आता पण मगाशी सगळं झाडून घेतलं पुढे मागे सगळीकडे, पण ती वाळू काही केलं ती कमी होतच नाही. कारण आम्ही पाणी टाकतो ना खांबांना, ते खांबावरून सगळी वाळू आहे ना परत ती खाली येते. आत्ताच कुणालच्या बाबाने पाणी टाकलं आणि ते आता बाहेर जाऊन बसलेत न्यूज बघतात. कुणालचा अभ्यास चाललेला आहे आणि भाग्याशौरी हे बघा हे माझ्या पायाजवळच आहेत, खाली किचनमध्ये असतात ते. आत्ता चपातीबरोबर बघू पीठ तर मळते, बाकीचं म्हटलं पुढचं पुढे बघू. पीठ मळता मळता डोक्यामध्ये विचार येईल की काय भाजी करायची ती. कुणालच्या बाबाने मग अशी विचारलं काय भाजी करूया, तर ते मला म्हणाले होते की पिठलं बनव, मग भाकरी करतेस ना तर पिठलं बनव. म्हटलं भाकरी पण काय जास्त कुणाला आवडत नाही आणि पिठलं पण त्याला आवडत नाही चण्याच्या पिठाचं. त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. म्हटलं नको, परत मग तो काय जेवेल. मग हे सगळं असतं रोजचं असतं हे असं. तुम्हाला पण बघा प्रश्न पडत असेल भाजीचा, सकाळ संध्याकाळ तेच असतं. बघते आता चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवू का झटपट. पण मी मिक्सरमध्ये करणार आहे आज चटणी. मी मगाशी विचार केलेला पाट्यावरती करीन, पण ते बाहेर बघितलं सगळं माती माती ना वाळू वगैरे, त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. नको म्हटलं पाट्यावरती, नाही ते पाट्यावरती ती छान होते. मग पीठ झालं मळून आता पटकन भाजीचा विचार येईल डोक्यात. हे बघा यांचं काय चाललंय दोघांचं, जरा पण ऐकत नाही. बसता खाली शेरू, खाली बसा, खाली बस. तुम्हाला झटपट कैरीची चटणी दाखवते हा मिक्सरमध्ये. इथे घेतलेली आहे मी एक कैरी, छोटी साईजमध्ये तुकडे करून घेतले आणि बघा साल नाही काढले. सालीसकट घ्यायची अजून छान लागते. साल की नाही पातळ आहे त्याच्यामुळे कडू नाही आहे साल ही. लसूण घेतलेली आहे, ओली मिरची आहे पण ती लाल रंगाची घेतली मी. हिरवी पण आहे पण तरी मुद्दाम मी लाल घेतली म्हणजे एक छान रंग येईल म्हणून. आणि ओलं खोबरं थोडंसं आणि ह्यात घेतलेलं आहे थोडंसं मीठ. आता हे सगळं एकत्र करून मिक्सरला ना पटकन वाटून घेते मी, जरा जाडसर वाटायची. ही बघा चटणी आपली तयार आणि अशी थोडीशी जाडसर वाटली बघा, तुम्हाला दिसते ना कैरीचं बघा ते हिरवं साल दिसते. एकदम टेस्टी झाली आहे. मी टेस्ट करून बघितली. आता मुगाची आमटी झाली वाढायची. हे बघा आपलं जेवण. ही बघा चटणी आपली तुम्हाला दाखवलं ती. जरा भाकरी असते ना तर चांगलं लागलं असतं. आणि बटाट्याची भाजी केली, रस्सावाली भाजी. आमचे काप आहे ना कॅन्सल झाले वांग्याचे. आणि भात ही माझी डिश आहे. आणि ह्यांनी जोडीला घेतला आंबा. चांगली झाली चटणी, छान. हे गुलाल चटणी. गुरांना आमची चटणी खूप आवडते. त्यांना कसली भीती नाही रात्रीची ना. पाऊस पडण्याचा चान्स आहे म्हणून आम्ही सगळं सामान बघा झाकतायत. विजा गडगडतायत. बघा जेवण झालं लगेच. हे पण ते चुलीवरती कुणाल हे चुलीवर टाकते बघ. हा ते छोटंवालं चुलीवर टाकते. ए बाहेर नको जाऊ शेरो इकडे. आणि पायपुसणी वगैरे ना हे पण ह्याच्यावर टाका टोपलीच्या इथे. हे रे घरात आहे भाग्या, शेरू भाग्या घरात आहे. पाणी आहे ना ते पाणी आहे का बघ खालच्या दोन्ही भरलेले आहेत ते. नाही उडणार, वारा येतोय. रात्री पाऊस पडला तर वारा आल्याशिवाय होणार. ए चल घरात चल शेरू, आईया लाईट गेली. अरे बापरे. हे बघा माझं किचन आवरायचं बाकी आहे आणि लाईट गेले कारण ना विजा पण चमकतात बाहेर. आणि हे आपले 2 चंगू मंगू बघा कसे, त्यांची मस्ती चालू आहे.
मगापासून अजिबात ऐकत नाही आहेत. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आता आजचा मी आता इथेच संपवते. आता मला वाटत नाही लाईट लवकर येईल म्हणून. कसा वाटला व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. बाय बाय सर्वांना.